नमस्कार. अर्चना सिंपल किचन रेसिपीज या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोकणातील फेमस वालाचं बिरडं बनवणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझं चॅनल पहिल्यांदा पाहत असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. वालाच्या बिरड्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हे 1 वाटी वाल मी मोड काढून घेतलेले आहेत. एका शेंगेचे तुकडे करून घेतलेत. एक बटाटा पण कापून घेतला आहे. हळद, मसाला, हे कांदा, खोबरं आणि आलं लसूण मी मसाला वाटून घेतलेला आहे भाजून. कोकमा आहे, कढीपत्ता, गरम मसाला, एक टोमॅटो मी चिरून घेतला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतला आहे, तेल, मीठ, हिंग, आलं लसूण पेस्ट आहे आणि चिरलेली कोथिंबीर. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी कढई गरम करून घेतली आहे. आता आपण तेल घालूया. तेल आपलं गरम झालं आहे. आता आपण कांदा घालून घेऊया. दोन मिनटं परतूया चांगलं. आपली 2 मिनटं झालेली आहेत. आपण आता कढीपत्ता घालूया. ही पाव चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतले, ती पण घालूया. कारण आपण वाटणामध्ये थोडं आलं आणि लसूण घेतलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मी कमी घेतले आहे. हिंग घालूया पाव चमचा. हळद घालते पाव चमचा. दोन चमचे मसाला घालूया. टोमॅटो घालूया. तो पण चांगला परतून घेऊया जरा. आता आपण ह्या शेवग्याच्या शेंगाचे तुकडे आणि बटाटा घालून घेऊया. वाल पण घालूया. दोन मिनटं चांगलं परतून घेऊया चांगलं सगळं. ह्याच्यामध्ये आता आपण पाणी घालूया.
आणि झाकण ठेवून आपण शिजवून घेऊया. आता 10 मिनटं झालेली आहेत. आपण आपली भाजी वाल शिजलेत का बघूया. आपले वाल चांगले शिजलेले आहेत. आपण आता त्याच्यामध्ये हा वाटलेला मसाला घालूया. कोकमं घालूया. हा थोडासा मी पाव चमचा गरम मसाला घेतला होता, तो पण घालूया. आणि चवीपुरतं मीठ घालूया. थोडंसं पाणी घालूया. आपल्याला जेवढं घट्ट पातळ हवं असेल तेवढं पाणी ॲड करा. थोडं पाणी घालूया. आणि वरून चिरलेली कोथिंबीर घालूया. आणि 1-2 मिनटं चांगली आपण वाफ काढूया आणि भाजी नंतर आपली तयार होईल. आपलं वालाचं बिरडं आता छान शिजून तयार झालेलं आहे. ते आपण प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. अशाच अनेक नवीन रेसिपीजसाठी आम्हाला सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.